ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ या अप्रतिम कवितेत एका वर्षात होईल तिळ हा जो काही दुर्दम्य आत्मविश्वास आहे, तर देवाच्या स्वामींच्या कृपेने असं जरी झालं तरी त्या मुलांना शिकवण काय द्यायची तर ती ज्ञानबा तुकाराम द्यायची. समुद्राचं मन तुझं खिशाचा लाटा, रोज नको मोजत बसून किती झाला घाटा. समुद्राचं मन तुझं खिशाचा लाटा, रोज नको मोजत बसून किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लागत तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लागत तुझ्यासारखा बाज नाही. धरतीचा माज नाही, ओहटीची लाज नाही. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीच तुझं पाण्यामधलं लेणं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपली भरती ओहोटी कुठल्या तरी चंद्राच्या येण्या जाण्यावर कशाला ठरवायचं, त्याचा काय भरोसा आहे. आपण आपलं आयुष्य ठरवायचं. काय आयुष्य जायचंय कुठे, तर भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही, या स्टेजला जायचंय. माऊली म्हणतात, मुरडुनिया मन उपजला असे चित्ते, कोठे तुझं रीते न दिसे राहा. चिताव कशात प्रवेश केलास तू, कमी जास्त काय राहिलं तुझ्यामध्ये. वृत्तीची निवृत्ती आपण असं कट, एकदा मीपणा सकट अहंभाव सोडून निवृत्ती घेतली, मग काय होतं, बाहेर देव शोधायची गरज पडत नाही. वृत्तीची निवृत्ती आपण सकट अवघे वैकुंठ चतुर्भुज, दीपकी दीपक मावळल्या ज्योती. तुमची प्राणज्योत ईश्वराच्या निळ्या ज्योतीत एकदा मिसळली की तुम्हाला उजेडाचा अप्रूप राहत नाही. आणि मग तुम्ही या स्टेजला येता. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घर भर वाती शून्य झाला. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीच तुझं पाण्यामधलं लेणं. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीच तुझं पाण्यामधलं लेणं. आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही, आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. आपण खूप माया लावतो लोकांना, खूप जीवापासून प्रेम करतो, काळजी असते आपल्याला, सगळ्यांची काळजी करत जगत असतो आपण. आणि तिथेही आपण परतावा शोधत असतो की अरे आपण जेवढी माया करतो, आपण जेवढी चिंता करतो, तेवढं काहीच दिसत नाही यांच्या नजरेत वागण्यामध्ये. आणि मग चांगुलपणावरचा विश्वास उडायला लागतो. पण अशा वेळी एवढंच लक्षात ठेवायचं असतं की तुम्ही ज्यांना माया लावली ते 100 लोक जरी तुमच्याकडे वळून बघत नसतील तरी तुमच्या चांगुलपणाकडे बघून जगणारे 1 किंवा 2 माणसं या जगामध्ये नक्की असतात. त्यांच्यासाठी चालू आहे. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. देवाजीनं सोपवला हा मूर्खा वेगळा भार. एवढं सुंदर आयुष्य आपल्याला देऊन एकच छोटस काम देवाजीने आपल्याला सांगितलंय. देवाजीनं सोपवला हा मूर्खा वेगळा भार, आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. एवढंच करत राहायचं आहे. देवाजीनं सोपवला हा मूर्खा वेगळा भार, आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं चंद्ररंग लहरी तुझा साथ, दर वेळी पैकी वाटते ओळखीची गाठ. आपल्या घरातल्या लोकांना आपण फार लहरी वाटत असतो. काय आता जेवायला करायला सांगितलं, आता नको म्हणताय. मगाशी मी सांगितलं ना, मी सासरकडचे आले की शून्यात नजर लावून बसतो. आमच्याकडे तर फार भयंकर म्हणजे विदारक परिस्थिती आहे. कवी म्हणून असल्यामुळे लहरीपणा आपोआप येतोच. म्हणजे नाही आला नाही तरी आणता येतो. उगीच हॉलमध्ये बसून राहायचं असेल म्हणजे आमच्याकडे ज्या मदतनीस ताया येतात ना 3-4, त्यांच्या नजरेत माझ्या श्रीमतीबद्दल अपार कणव, सहानुभूती
सहानुभूती की कळवळा सहिष्णुता की हा असा दिवसभर इथे बसलेला काही करत नाही, कुठं जात नाही, कुठून ही बाई आमचा पगार करते, बरं झालं बाई आम्ही तरी करते सवय तर घरी पडलो वगैरे. पण आपण सगळे त्यासाठी कवी असणं गरजेचं नाही. आपल्या सगळ्यांचे मूड्स असतात, एखाद्या दिवशी चांगला वाईट लहरी वागत असतो आपण. पण असं जरी असलं तरी मुळाशी माणूस कसा चांगला आहे याच्यावरतीच फक्त सगळं बेस असतं. मन तुझं जलतरंग लहरी तुझा साथ दरवेळी परकी वाटते ओळखीची गाठ. मन तुझं जलतरंग लहरी तुझा साथ दरवेळी परकी वाटते ओळखीची गाठ. चाल तुझी फसवी तरी गाणं दगावात नाही, चाल तुझी फसवी तरी गाणं दगावात नाही. धरतीचा मान नाही, ओळखीची लाज नाही. दरवेळी परकी वाटते ओळखीची गाठ. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही. भरतीचा माज